आज आपण करणार आहोत भरलेली शिमला मिरचीची छान असं सुक्की भाजी। तर इथे मी घेतलेले आहेत 250 ग्राम डब्बू मिरची किंवा शिमला मिरची। तर ही आपण घ्यायची आहे स्वच्छ धुवून। ह्याच्याऐवजी तुम्ही ती लांबकी मिरची असते जी भजी वगैरे तळण्यासाठी वापरतात ती वापरली तरी चालेल। हे पहा, आपण इथे शिमला मिरची कापून त्याच्यातल्या बिया काढून घेणार आहोत। इथे मी साहित्य सांगते काय काय घेतले। ते इथे आहे 1 मोठी वाटी भरून बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे छोटी वाटी 1 शेंगदाण्याचं कूट। जाडसर केलेला कूट आहे हा, बारीक केलेला नाहीये। तर हा ह्याच्यामध्ये ऍड करून घेऊया। इथे आहे 1 मोठा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आहे ओवा। आता आपण हे मिश्रणात चवीनुसार मीठ ऍड करूया। आणि हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे। हलक्या हाताने ह्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे पाणी ऍड करून। जास्त हे मिश्रण पातळ करायचं नाही कारण आपल्याला हे मिरचीमध्ये भरायचं आहे, त्यामुळे पहिलेच खूप जास्त पाणी ह्याच्यात ऍड करू नका। ह्याला असं घट्टसरच भिजवायचं आहे, अगदी आपण भजीचं पीठ भिजवतो त्याच्याप्रमाणे। हे पहा व्यूअर्स, असं तुम्हाला भजी सोडता येईल असं इतपत घट्ट हे भिजवून घ्यायचं आहे। जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही। तर आता आपण हे साईडला ठेवूया आणि शिमला मिरची चिरून घेऊया। हे पहा व्यूअर्स, आता आपलं जे हे मिश्रण आहे ना, ह्याच्यामध्ये ना मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकलेली आहे। तर हे आपण बाजूला ठेवूया। आणि इथे मी काही फोडणीसाठी साहित्य तयार केले। 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचल्यात बारीक अशा खलबत्त्याच्या बत्त्याने, 2 काड्या कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये पण टाकणार आहोत। तर आता मी तुम्हाला दाखवते की आपण आपली शिमला मिरची जी आहे ती कशी कट करायची। जर तुम्ही अशी डायरेक्ट जरी कट केली ना तरीही चालेल। हे पहा, हे पहा, अशा प्रकारे जरी तुम्ही कट केली तरीही चालेल। तुम्हाला देठ आवडत असेल मिरचीचा तर तो तुम्हाला ठेवायचा असेल तर तो देखील तुम्ही ठेवू शकता। आता मी अशाच प्रकारे सर्व मिरच्या कापून घेते। हे पहा व्यूअर्स, आपण सर्व मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत। आता आपण आहे ना आपलं जे पीठ जे आहे ह्याच्यामध्ये कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। आणि आता आपण हे मिरचीमध्ये भरायचं आहे। पहिले थोडंसं पीठ भरायचं आणि बोटाने आतमध्ये छान असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची आपली छान अशी भरेल। तुम्हाला जितकं आवडतं ना तितकी मिरची तुम्ही ह्याच्याने भरू शकता अशा प्रकारे। आता हे मी हे पहा, पहिले थोडंसं आपण टाकायचं आहे पीठ आणि मग बोटाने ह्याला व्यवस्थित पूर्ण मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे। हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व ज्या मिरच्या आहेत ना त्या व्यवस्थित अशा हे पहा भरून घ्यायच्या आहेत। हे पहा व्यूअर्स, इथे आपण ना 2 चमचे तेल घेतलंय आपल्या शिमला मिरचीच्या भाजीसाठी।
इथे मी टाकते अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, चिमूटभर हिंग आणि थोडासा कढीपत्ता. त्यानंतर टाकायचा आहे ठेचलेला लसूण. गॅसची जी फ्लेम आहे ती बारीकच ठेवायची आहे. आणि आता आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे अर्धा ग्लास पाणी. आता अर्धा ग्लास पाणी आपण ह्याच्यात ॲड केलेलं आहे कारण आपल्याला शिमला मिरची शिजवायची आहे. तर ह्याच्यामध्ये आपण ॲड करतोय पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ चवीनुसार. कारण आपली जी शिमला मिरची आहे ती आपल्याला वरून देखील शिजवायची आहे. त्यामुळे आता हे छान असं मिश्रण मिक्स करायचं आहे. आणि हे पहा मिश्रणाला उकळी पण आलेली आहे. आता आपण ही मिरची ह्याच्यामध्ये ठेवत जायची आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा. जर तुम्हाला असं वाटलं की पाणी आटल्यानंतर मिरची करपेल तर मग लो किंवा मीडियम ठेवा. आणि संपूर्ण मिरची जी आहे आपली भरलेली याच्यामध्ये सोडून घ्या. हे पहा अशा प्रकारे. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि ह्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि मीडियम फ्लेमवरती ह्याला कमीत कमी 10 मिनिटं आपण शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. जर तुम्हाला वाटेल की तुमची भाजी लागू शकते खाली, तुमची कढई पातळ वगैरे असेल तर तुम्ही लो फ्लेम केली तरीही चालेल. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना कंप्लीट 10 मिनिटं झालेली आहे. या मिरचीला आता आपण अगदी हलक्या हाताने ही मिरची मिक्स करायची आहे, म्हणजे वर खाली करायची आहे. आणि पूर्ण पाणी आता आटेपर्यंत ही मिरची आपण शिजवून घ्यायची आहे. जर तुमची मिरची शिजली नसेल तर तुम्ही लो फ्लेमवर हिला पाणी आटेपर्यंत ठेवू शकता. तर आता ही दिसतीये शिजल्यागत मिरची, तर मी आणखीन 10 मिनिटं हिला लो फ्लेमवरती ठेवणार आहे. पूर्ण पाणी आटून जाईल 10 मिनिटांमध्ये. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना कंप्लीट 10 मिनिटं झालेली आहे लो फ्लेमवरती. आपण मिरची थोडीशी मिक्स करून ठेवली होती आणि तुम्ही इथे बघू शकता की आता ना छान असं ह्या आपल्या मिरचीला जे आहे ना तेल सुटलेलं आहे आणि संपूर्ण जे पाणी आहे मिरचीचं ते आटून गेलेलं आहे. हे पहा. तर आता आपली मिरची रेडी आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत. आता आपली मिरची रेडी आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मस्त अशी यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी बेसन भरलेली शिमला मिरचीची भाजी तयार आहे. ही तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावू शकता, चपाती भाकरीसोबतही खाऊ शकता. कशी दिसतीये ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.